नमस्कार, मम्मीज किचन मराठीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत। आज आपण बनवणार आहे सांबार रेसिपी। इडली आणि मेंदू वडासाठी मसाला डोसासाठी लागणारा सांबार। इथे मी 1 वाटी तुरीची डाळ अर्धा तास भिजत ठेवली आहे। इथे मी पाव किलो लाल भोपळा चिरून घेतला आहे। 1 शेवग्याची शेंग घेतली आहे। कोथिंबीर आहे, बेडगी मिरची आहे, हिंग आहे, चवीनुसार मीठ आहे, सांबार मसाला आहे, जिरे आहे, गूळ आहे, हे लाल तिखट आहे, काश्मीरी रेड चिली पावडर आहे, कढीपत्ता आहे, हा चिंचेचा कोळ आहे। इथे 3 कांदे मी बारीक करून घेतले आहेत, 2 टोमॅटो कापून घेतले आहेत। आता आपण ही तुरीची डाळ 3 शिट्ट्या करून शिजवून घेऊया। इथे मी तुरीची डाळ शिजवून घेत आहे। ही स्वच्छ धुवून ठेवली होती। याच्यामध्ये मी अजून थोडे पाणी टाकत आहे, थोडी हळद टाकत आहे, मेथी 1 चमचा टाकत आहे, 1 चमचा जिरे टाकत आहे, अर्धा चमचा मीठ टाकत आहे। आता हे 3 शिट्ट्या करून शिजवून घेऊया। आता आपण सांबार बनवायला घेऊया। इथे मी 2 चमचे तेल टाकत आहे। तेल गरम झाले की यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकत आहे। मोहरी चांगली तडतडली की यामध्ये मी हिंग टाकत आहे, पाव चमचा, कांदा टाकत आहे, कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा। कांदा चांगला परतून झाला की आता याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे। आता टोमॅटो चांगलं परतले की यामध्ये हा लाल भोपळा टाकूया, शेवग्याची शेंग टाकूया, हे चांगलं परतून घेऊया याच्यामध्ये। आता हे परतले की आता याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊया। डाळीमध्ये आधी थोडे मीठ टाकले होते, इथे मी चवीनुसार थोडे मीठ टाकत आहे। काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा टाकत आहे, लाल तिखट मी 1 चमचा टाकत आहे, अर्धा चमचा मी हळद टाकत आहे, 2 चमचे मी सांबार मसाला टाकत आहे। आता हे चांगले परतून घेऊया। आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकून हे शेवग्याच्या शेंगा चांगल्या शिजवून घेऊया। ह्याच्यावर झाकण ठेवून थोडं 5 ते 10 मिनिट हे शिजवून घेऊया। आता याला 5 मिनिटं झाली आहे। आता याच्यामध्ये हा बारीक केलेला चिंचेचा कोळ टाकूया, हा थोडासा गूळ टाकूया, हे चांगलं मिक्स करून घेऊया। आता याच्यामध्ये तुरीची डाळ शिजवली आहे ती टाकूया। ही आता डाळ चांगली शिजून तयार आहे। आता हे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। आता हे 10 मिनिटं बारीक गॅसवर असंच चांगलं उकळून घेऊया। आता याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकून घेऊया।
ह्याला चांगली उकळी येऊन देऊया आणि इथे आपण आता याच्यामध्ये सांबारसाठी फोडणी बनवून घेऊया। इथे मी 1 चमचा तेल टाकत आहे। तेल चांगले गरम झाले की याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकत आहे। ह्यामध्ये मी जिरं टाकत आहे, थोडं बेडगी मिरची टाकत आहे आणि कढीपत्त्याची पाने टाकत आहे। ही चांगली फोडणी झाली की आता ही फोडणी मी या सांबारमध्ये टाकत आहे। तुम्ही हा सांबार भातावर पण खाऊ शकता, इडली, मेंदू वडा, मसाला डोसा ह्याच्यावर पण खाऊ शकता आणि भातावर खाल्ल्यावर पण छान लागतो। आता हा सांबार बनवून तयार आहे। आता हा आपण सर्व करूया। आता ही आपली सांबार रेसिपी बनवून तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी।